येत्या 15 ऑक्टोबरला स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 21वी ऊस परिषद जयशिंगपूर येथे दुपारी 2 वाजता होणार आहे। आणि या ऊस परिषदेवर प्रामुख्यानं गेल्या वर्षी आम्ही मागणी केलेली FRP अधिक 200 रुपये ही जी काही मागणी होती त्यापैकी FRP मिळाली, परंतु अद्यापही 200 रुपये मिळालेले नाहीत। आणि यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला FRP अधिक किती मागायचं हा निर्णय घ्यायचा आहे। शिवाय महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काटामारी व्हायला लागलेली आहे। या काटामारी करणाऱ्यांच्यावर एकतर अंकुश बसवा, कायमस्वरूपी त्याच्यावर नियंत्रण आणा, अन्यथा आता आम्ही गप्प बसणार नाही आणि त्या संदर्भातल्या आंदोलनात्मक भूमिकासुद्धा या ऊस परिषदेमध्ये घ्यायची आहे। त्यामुळे या महत्त्वाच्या 3 मुद्द्यावर चर्चा करून राज्यभरातल्या सगळ्या आणि सीमा भागातल्या शेतकऱ्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेणार आहोत। तेव्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या 21व्या ऊस परिषदेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक सीमा भागातील त्याचबरोबर संपूर्ण सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं यावं असं मी आवाहन करतो। लवकरच दिवाळी झाल्यानंतर एक पर्यावरण परिषद आम्ही गडिंग्लज किंवा चंदगड या तालुक्यामध्ये घेणार आहोत। कारण पर्यावरणाचं संतुलन राखलं पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, यामध्ये दुमत असायचं कारण नाही। परंतु याचा सर्वाधिक त्रास शेतकऱ्याला होतो आणि तो त्रास आम्ही एकट्यानंच का सहन करावा। खरं तर निसर्गाचे लचके तोडणारे राहते बाजूला आणि शिक्षा मात्र केवळ आणि केवळ शेतकऱ्याला सोसावी लागते। आज अवेळी पडणारा पाऊस, ढगफुटी, गारपीट किंवा अतिवृष्टी आणि अतिथंडी, उष्णतेची लाट हे जे प्रकार व्हायला लागलेले आहेत आणि त्यामुळं रोगराईला सामोरं जावं लागतं, नुकसानीला सामोरं जावं लागतं, ते फक्त आणि फक्त शेतकऱ्यालाच। परंतु या पर्यावरणाचं संतुलन काही शेतकऱ्यांनी बिघडवलेलं नाही आहे, उलट शेतकरी पर्यावरणपूरक शेती करत असतो। आम्ही ऊस उत्पादक शेतकरी तर ऊसामध्ये ती साखर तयार करतो, ती साखर म्हणजे कार्बनचा अंग आहे। म्हणजे सर्वाधिक कार्बन डायऑक्साईडचा ग्राहक कोण असेल तर तो ऊस उत्पादक शेतकरी आहे। त्याचं बक्षीस मिळण्याच्या ऐवजी आम्हाला शिक्षा